विद्यार्थी मित्रों, बुक कीपिंग एंड अकाउंटेंसी या विषयाचा आपण अभ्यास करायला लागलेला आहे। या विषयामध्ये आपण व्हिडिओ लेक्चरमध्ये सर्व थिअरीचा अभ्यास करायला लागलेला आहे। प्रश्न नंबर एक आपल्याला थिअरीसाठी 20 मार्काला आहे। यातले दोन महत्त्वाचे टॉपिक आहेत की त्यावर मॅक्झिमम थिअरीचे प्रश्न विचारले जातात, त्यामध्ये पार्टनरशिप फायनल अकाउंट्स या टॉपिकवरचे सर्व जास्तीत जास्त थेरी तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न यापूर्वीच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये केलेला आहे। त्यानंतर दुसरा महत्त्वाचा टॉपिक म्हणजे बिल्स ऑफ एक्सचेंज, व्यापारी हुंडी। हा देखील टॉपिक तेवढाच महत्त्वाचा आहे। या देखील टॉपिकवर जास्त थेरीचे प्रश्न विचारले जातात, त्याचा आपण अभ्यास करायला लागलेला आहे। आपण मागच्या लेक्चरला ट्रू ऑर फॉल्स हे आपण बरोबर की चूक ते सांगा याचा अभ्यास करायला लागलेलो आहे। त्यातले राहिलेले प्रश्न आज आपण इथे बघतोय। प्रश्न असा आहे, नोटिंग चार्जेस आर पेबल, नोटिंग चार्जेस आर पेबल टू द नोटरी पब्लिक इन केस ऑफ ऑनर ऑफ बिल, इन केस ऑफ ऑनर ऑफ बिल, बिल ऑनर झाले या संदर्भात नोटिंग चार्जी दंडात्मक रक्कम नोटरी पब्लिककडे सादर जमा केली जाते। आपल्या सर्वांना माहित आहे बिल दोन प्रकारे होतं, बिलाचे पैसे जर वेळेवर भरले तर त्याला ऑनर ऑफ बिल म्हणायचं, बिलाचे पैसे वेळेवर न भरल्यास त्याला डिसऑनर ऑफ बिल म्हणायचं। मग नोटिंग चार्जेस म्हणजे काय? दंडात्मक रक्कम चार्जड बाय नोटरी पब्लिक, नोटरी पब्लिक दंडात्मक रक्कम आकारतं, केव्हा आकारतं? इन केस ऑफ डिसऑनर ऑफ बिल, बिल जर नाम जर झाला असेल, बिलाचे पैसे वेळेवर भरले नसतील, तर मात्र नोटिंग चार्जेस नोटरी पब्लिक मार्फत आकारले जातं। पण नोटिंग चार्जेस म्हणले की बिल काय झालं पाहिजे? डिसऑनर ऑफ बिल झालं पाहिजे, डिसऑनर ऑफ बिल झालं पाहिजे, बरोबर आहे का? इथे काय सांगितलं प्रश्नामध्ये, या नोटिंग चार्जेस आर पेबल टू द नोटरी पब्लिक इन केस ऑफ ऑनर ऑफ बिल, ऑनर ऑफ बिल असं म्हटलं आहे। मग हे विधान काय चूक आहे? हे विधान काय चूक? दि स्टेटमेंट इज फॉल्स, दि स्टेटमेंट इज फॉल्स, बिकॉज बिल अमाउंट इज पेड ऑन ड्यू डेट इज कॉल्ड ऑनर ऑफ बिल, बिल अमाउंट कैन नॉट बी पेड, बिल अमाउंट इज नॉट पेड ऑन ड्यू डेट इज कॉल्ड डिसऑनर ऑफ बिल। नोटरी पब्लिक चार्ज नोटिंग चार्जेस इन केस ऑफ डिसऑनर ऑफ, अशा पद्धतीनं आपण तीन ते चारचे रिझन लिहू शकतो जर रिझन विचारलं तर आपण आता बघायला बरोबराचे चूक एवढं बघतोय, तर दिस स्टेटमेंट इज फॉल्स, नोटिंग चार्जेस आर पेबल टू द नोटरी पब्लिक इन केस ऑफ ऑनर ऑफ बिल, दिस स्टेटमेंट इज फॉल्स। हाच प्रश्न जर त्यांनी या आपल्याला यापुढे विचारलं, बघा नोटिंग चार्जेस आर पेबल टू द नोटरी पब्लिक इन केस ऑफ डिसऑनर ऑफ बिल, बिल डिसऑनर झालेला आहे म्हणून नोटरी पब्लिक नोटिंग चार्जेस आकारत, तर हे विधान ट्रू, बरोबर आहे, दिस स्टेटमेंट इज ट्रू, हे विधान बरोबर आहे। अशा पद्धतीनं लक्षात ठेवा मित्रांनो, विद्यार्थी मित्र, की नोटिंग चार्जेस म्हटलं की बिल डिसऑनर असलं पाहिजे, तर ते विधान बरोबर। जर नोटिंग चार्जेस पेड केला बिल ऑनर असेल सांगितलं असेल तर विधान चूक आहे असलं पाहिजे। हा एवढा फरक सर्वांनी लक्षात ठेवायचा आहे, समजलं का? बघा नोटिंग चार्जेस डिसऑनर ऑफ बिल, एवढं लक्षात ठेवा। काय सांगता आहे? नेक्स्ट, एंडॉर्समेंट मीन्स, एंडॉर्समेंट मीन्स टायटल ऑफ, ट्रान्सफर ऑफ टायटल
from debtor to creditor. Endorsement means transfer of title from debtor to creditors. बिलाचा टाइटल डेटर पासून क्रेडिटर पर्यंत ट्रान्सफर केला असेल तर त्याला एंडॉर्समेंट म्हणतात. दिस स्टेटमेंट इज ट्रू, हे विधान बरोबर आहे. कारण मागच्या लेक्चरला आपण बघितलं होतं आन्सर इन वन सेंटेन्स मध्ये व्हॉट इज एंडॉर्समेंट ऑफ बिल, व्हॉट इज एंडॉर्समेंट ऑफ बिल असा अभ्यास केलेला आहे. त्यामध्ये काय उत्तर आपण दिलं होतं, ट्रान्सफर ऑफ टाइटल from debtor to creditor is called a endorsement of bill, is called a endorsement of bill. असं आपण आन्सर इन वन सेंटेन्समध्ये आपण उत्तर बघितलेलं आहे. ते जे उत्तर आहे ते या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे. एंडॉर्समेंट मीन्स ट्रान्सफर ऑफ टायटल फ्रॉम डेटर टू क्रेडिटर. सो हे दिस स्टेटमेंट इज ट्रू, हे विधान बरोबर आहे. बिलाचा टायटल डेटर पासून क्रेडिटर पर्यंत ट्रान्सफर केला जातो त्याला एंडॉर्समेंट असं म्हणतात. हा एक प्रश्न महत्त्वाचा आहे, बोर्डाच्या परीक्षेला वारंवार विचारलेला प्रश्न आहे. एंडॉर्सी इज ए पर्सन, एंडॉर्सी इज ए पर्सन इन हुज फेवर बिल इज एंडॉर्स, बिल इज एंडोर्स्ड, बिल इज ट्रांसफर. आपल्याला माहित आहे एंडोर्सर आणि एंडोर्सी असे दोन पार्टीज आहेत. एंडोर्समेंट करणे म्हणजे बिल ट्रान्सफर करणे, एंडोर्समेंट करणे म्हणजे बिल ट्रान्सफर करणे. आताच आपण बघितलं ट्रान्सफर ऑफ टायटल. मग बिल ट्रान्सफर करणाऱ्या व्यक्तीला एंडोर्सर म्हणायचं. आपण मागच्याला आन्सरिंग वन सेंटेन्स मध्ये अभ्यास केलेला आहे. राईट ए वर्ड टर्म व्हेज, शब्द शब्द समूह संज्ञा सांगा, यामध्ये देखील आपण अभ्यास केलेला आहे. तेच तेच प्रश्न आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या टायटलमध्ये ते प्रश्न विचारले जातो. काही प्रश्न आन्सर वर्षासाठी विचारला जातो, तोच प्रश्न तुम्हाला ट्रू ऑर फॉल्स विचारतात. ट्रू ऑर फॉल्स विचारला प्रश्न तोच तुम्हाला राईट ए टर्म वर्ड फ्रेजला विचारतात. म्हणजे ज्या अभ्यास आपण करावं ते एकमेकांसाठी डिपेंड आहे मित्रांनो. आणि एवढं नसतं कन्सेप्ट लक्षात ठेवा, संपूर्ण थेरी आपल्याला कव्हर होतो. प्रश्न काय आहे, एंडॉर्सी इज ए पर्सन इन हुज फेवर बिल इज ट्रान्सफर्ड, की ज्याच्या बाजूनं बिल ट्रान्सफर केलेलं आहे त्याला एंडॉर्सी असे म्हणतात, त्या व्यक्तीला एंडॉर्सी असे म्हणतात. दिस स्टेटमेंट इज ट्रू, विधान बरोबर आहे. बिल एंडॉर्समेंट करणे, एंडॉर्समेंट करणे म्हणजे ट्रान्सफर करणे. यामध्ये दोन व्यक्ती असतात, दोन पार्टीज असतात. एक म्हणजे बिल हस्तांतर करणाऱ्या व्यक्तीला एंडॉर्सर म्हणायचं. एंडॉर्सरचं स्पेलिंग काय आहे, ई एन डी ओ आर एस ई आर. एंडॉर्सर म्हणजे बिल हस्तांतर करणारी व्यक्ती. आणि एंडॉर्सी कुणाला म्हणायचं, दुसरी पट व्यक्ती एंडॉर्सी, ज्या व्यक्तीला बिल ट्रान्सफर केलेला आहे अशी व्यक्ती म्हणजे कोण, एंडॉर्सी. आणि ती इथे विचार एंडॉर्समेंट तर हा प्रश्न जर असा विचारला तर एंडॉर्सर इज ए पर्सन हू एंडॉर्सेस द बिल, हू एंडॉर्सेस द बिल. एंडॉर्सर इज ए पर्सन हू एंडॉर्सेस द बिल, दिस स्टेटमेंट इज ट्रू. विधान बरोबर आहे, जी व्यक्ती बिल हस्तांतर करते त्या व्यक्ती एंडॉर्सर असं म्हणतात. एंडॉर्सर इज ए पर्सन हू एंडॉर्सेस द बिल, दिस स्टेटमेंट इज ट्रू. फरक प्रश्न सर्वांनी, बिल हस्तांतर करणाऱ्या व्यक्तीला एंडॉर्सर म्हणतात, ज्या व्यक्तीला बिल हस्तांतर केलेलं आहे त्या व्यक्तीला एंडॉर्सी असं म्हणतात. हे जे विधान मी सांगायला लागलेलो आहे तुम्ही व्हिडिओ एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा, चार वेळा ऐकला की तुम्हाला पाठ होऊन जाईल आणि आपल्याला हे प्रश्न समजत जातील. एंडॉर्स म्हणजे काय, एंडॉर्सी म्हणजे काय, ऑनर म्हणजे काय, डिसऑनर म्हणजे काय, नोटिंग चार्जेस केव्हा भरायची, नोटिंग चार्जेस म्हणजे की डिसऑनर ऑफ बिल असलं पाहिजे,
ह्या ज्या बारीकसार कन्सेप्ट तुम्हाला मी शिकवला आलेला आहे ह्यामध्ये सगळी थेरी समाविष्ट आहे. आणि या ठिकाणी जेवढे प्रश्न महत्त्वाचे तेवढे आता मांडायचा प्रयत्न केलेला आहे. आणि या ठिकाणी आपण थांबतोय. धन्यवाद.